स्वप्न हा कवितेचा फार महत्त्वाचा भाग आहे. मज कळे न स्वप्न कशाने सत्याहून सुंदर दिसते, मग सांध्य समयी सर्वांची ही घागर का पाझरते. या झोपेमध्ये एक वास्तव नसलेलं कृत्रिम जग आपण स्वप्नांमधून निर्माण करतो. ही स्वप्न म्हणजे नक्की काय असतं? अनेक लोक असं म्हणतात की आम्हाला स्वप्न नाही पडत, पण तसं नाही आहे. तुम्हाला झोप लागली हे जर सत्य आहे, तर तुम्हाला त्या झोपेत स्वप्न पडलं हेही तेवढंच सत्य आहे. हे सत्य आहे, हे सत्य आहे, वास्तव आहे असं समजणारे लोक एका विशिष्ट भ्रमात आहेत. तरी सुद्धा कॉमन मॅनला हे प्रश्न पडतातच. सकाळी पडलेलं स्वप्न खरं असतं का? तर डॉक्टर म्हणून तुम्ही काय उत्तर द्याल? मुलांच्या आयुष्यामध्ये 2 शब्द कधीही यायला नको: स्पर्धा आणि परीक्षा. ड्रीम्स आर स्टोरीज क्रिएटेड बाय युअर ब्रेन वेन यू आर अस्लीप. माणसाला पक्ष्यांचं अपार आकर्षण आहे. सगळ्यात अद्भुत प्राणी पक्षी आहे. तो किती उंच जाऊ शकतो, सगळं वरतून पाहू शकतो. फांदीवरनं आपण पडू की काय ही भीती माणसाला जी दचकवायची त्यावेळी. स्वप्नांमुळे हे सगळ्याचा निचरा होतो का? सत्याचा सामना माणूस करू शकत नाही. या सत्याला असत्याचा म्हणजे सोन्याचा अलंकार व्हायला त्याच्यामध्ये हीण मिसळावं लागतं. तसं आहे. प्राण्यांना स्वप्न पडतात, अंध व्यक्तींना स्वप्न पडतात, परंतु त्यांच्यात इतर सेन्सरी इनपुट्स तीव्र असतात स्वप्नामध्ये. असं भीतीदायक स्वप्न पडतं आणि घाम फुटून जाग येते, पल्स वाढलेला असतो. मग ही स्वप्न सुद्धा REM स्लीपमध्येच पडलेली असतात. ज्यावेळी डोळ्यांच्या बुबुळांची वेगाने हालचाल होते त्यावेळी स्वप्न पडतात. त्यावेळी तुमच्या शरीराचे सगळे स्नायू शिथिल झालेले असतात. तुम्ही पब्लिक प्लेसमध्ये गेलेले आहात, तुम्ही कपडेच घातलेले आहेत. हे फार कॉमन आहे. त्याच्यामध्ये काय मानसशास्त्र आहे? सो अनकॉन्शियस हे सबकॉन्शियसच्या पेक्षाही पलीकडे आहे. पण हे कशामुळे होतं असं? आपल्या मनाचे फ्रॉइडनी 3 भाग मांडले आणि ते आजही रिलेव्हंट आहे ते शास्त्र. बऱ्याचदा असं आपण वाचतो पुस्तकांमधनं की काही संत असतात, महात्मे असतात की त्यांना असा स्वप्नामध्ये काहीतरी संदेश किंवा आदेश येतो आणि मग ते एखादी गोष्ट जाऊन करतात. तर तो स्वप्नामधला आदेश म्हणजे नक्की काय असतं? हे आयुष्य म्हणजे एक प्रकारचं प्रदीर्घ स्वप्न आहे ज्याच्यामध्ये क्षणासाठी आम्हाला जाग येते, कळतं की हे सगळं स्वप्न आहे. मग कधी कधी असं होतं ना की डेजावू झाल्यासारखं, अरे कुठेतरी घडलंय. मग ते कधीतरी स्वप्नात घडलेलं असतं का? नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. आपल्या सगळ्यांच्या आवडत्या सर्व काहीमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याबरोबर आहेत सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ, विचारवंत आणि लेखक डॉक्टर नंदू मुलमुले. झोपेत पडणारी स्वप्न म्हणजे गूढ आणि अद्भुत असं जग असतं. आज आम्ही स्वप्नांमागचं विज्ञान, मानसशास्त्र, अध्यात्म, सबकॉन्शियस माइंड अशा खूप साऱ्या चर्चा केल्या. स्वप्न का पडतात? तीच स्वप्न वारंवार का पडतात? त्याच्यामध्ये आपल्या मनातली भीती, अतृप्त इच्छा असं असतं का? आणि त्यातून भविष्याचे संकेत मिळतात का? अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं डॉक्टरांनी दिली. आमच्या गप्पा एवढ्या रंगल्या की माझ्या मनात एकच विचार आला: स्वप्न म्हणजे खोल मनाचा दर्पण, जिथे भेटतो आपल्यालाच आपण. मनातल्या लहरी नकळत पाही, वाटत राहतं खरंच आहे हे सर्व काही. तुम्हाला जर स्वप्नांमागचं गूढ समजून घ्यायचं असेल तर हा एपिसोड अगदी शेवटपर्यंत बघा. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला, आज आपण स्वप्नांचा अर्थ समजून घेऊया डॉक्टरांबरोबर. नमस्कार डॉक्टर, तुमचं सर्व काहीमध्ये खूप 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 स्वागत आहे. मला ना एक खूप कुतूहल आहे की जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपलं शरीर, आपलं मन आणि मला वाटतं आपलं ब्रेन पण एकदम असं शांत स्वस्थ झालेलं असतं. मग या झोपेमध्ये एक वास्तव नसलेलं कृत्रिम जग आपण स्वप्नांमधून निर्माण करतो. तर ही स्वप्न म्हणजे नक्की काय असतं? स्वप्न अद्भुत विषय आहे, कारण अजूनही नेमकी स्वप्न का निर्माण होतात आणि स्वप्नांना काही अर्थ असतो का याचा थांग शास्त्रज्ञांना लागलेला नाही आहे. स्वप्न म्हणजे माणसाने झोपेत केलेला विचार, माणसाने झोपेत अनुभवलेल्या भावना आणि अनुभवलेल्या संवेदना म्हणजे स्वप्न. ड्रीम्स आर स्टोरीज क्रिएटेड बाय युअर ब्रेन वेन यू आर अस्लीप. परंतु
स्वप्नांचं कुतूहल खूप वर्षापासून तज्ज्ञांना आहे, तसंच सामान्य माणसांनाही आहे. कारण स्वप्नामध्ये जे काही आपल्याला दिसतं, एकतर 90% स्वप्न आपण जागे झाल्याबरोबर विसरून जातो. म्हणजे आठवत नाही. जणू काही एखादा कागदाचा कपटा वाऱ्यावर उडत जावा आणि आपण तो धरायचा प्रयत्न करावा. तुम्ही एक प्रयोग करून पहा. सकाळी उठल्याच्या नंतर तुम्हाला काहीतरी स्वप्न पडलेलं असतं आणि ते खूप आठवायचा प्रयत्न करून पहा. तर तुम्ही जितका प्रयत्न कराल तितकं ते निसटत जातं. अगदी प्रयत्न करून एखादी इमेजरी, एखादी प्रतिमा तुमच्या डोळ्यासमोर तरळते. काही स्वप्न लख्ख आठवतात. 90% स्वप्न मात्र माणसं विसरून जातात. आणि अनेक लोक असं म्हणतात, की आम्हाला स्वप्न नाही पडत. पण तसं नाही आहे. ते सगळं विसरून जातात. आपल्याला स्वप्न पडते आहे किंवा पडलं होतं हेही विसरून जाणं, ही स्वप्नाची एक खासियत आहे. त्याच्यामुळे त्यांना स्वप्न पडलंच नाही असा भास होतो. मात्र स्वप्न ही आपल्या झोपेचं जे काही ब्रेन सायन्स आहे, आपली जी मेंदूची प्रक्रिया आहे, त्यातला अविभाज्य भाग आहे. त्याच्यामुळे तुम्हाला झोप लागली हे जर सत्य आहे, तर तुम्हाला त्या झोपेत स्वप्न पडलं हेही तेवढंच सत्य आहे. म्हणजे साधारणपणे झोपेचे 90 मिनिटाचा एक, दीड तासाचा एक, याप्रमाणे 4 ते 5 आवर्त येतात. वयोमानानुसार झोप कमी होत जाते, पण एक रेंज आहे. जसं नुकतंच जन्मलेलं बाळ 18 ते 20-22 घंटे झोपेत असतं. म्हणजे चांगली गोष्ट आहे, नाहीतर त्रास झाला असता. जसजसं माणसाचं वय वाढतं झोप कमी होत जाते आणि साधारणपणे 60च्या नंतर 4 ते 5 तास झोप राहते. परंतु या सगळ्या वयोगटामध्ये स्वप्न हा झोपेचा अविभाज्य भाग असतो. एका झोपेचे 4 ते 5 आवर्त. या 90 मिनिटाच्या एका आवर्तामध्ये ते आवर्त रिपीट होतात. त्या आवर्तामध्ये 2 प्रकारच्या झोप असतात. एका प्रकाराला आम्ही NREM म्हणतो, दुसऱ्या प्रकाराला REM. NREM झोप म्हणजे नॉन रॅपिड आय मूव्हमेंट स्लीप. म्हणजे बघा, स्वप्नांचा मागोवा आणि झोपेचं शास्त्र हे जसं तज्ज्ञांनी याचं शोध घ्यायला सुरुवात केली. 2 अशा घटना होत्या ज्याच्यामध्ये स्वप्नांवर सखोल अभ्यास केला गेला. पहिली गोष्ट 1900 साली फ्रॉइडनी इंटरप्रिटेशन ऑफ ड्रीम्स हे एक जाडजूड पुस्तक प्रकाशित केलं. फ्रॉइडनी फार मजेदार प्रस्तावना लिहिली आहे ते पुस्तक वाचल्यानंतर, की या पुस्तकाची दुसरी आवृत्ती येणं हे म्हणजे खूप वर्षानंतर आली ती आवृत्ती, की लोकांना त्याच्या तळापर्यंत जाऊन माहिती किती घ्यायची आहे ही समकालीन शास्त्रज्ञांची भूक नाही आहे दुर्दैवाने, आणि वाचकांच्या जीवावर याची दुसरी आवृत्ती आलेली आहे. इंटरप्रिटेशन ऑफ ड्रीम्समध्ये फ्रॉइडनी पहिल्यांदा स्वप्नांचा शास्त्रीय धांडोळा घेतला. नंतर 50 वर्षांनी झोपेचं शास्त्र, स्लीप सायन्स निर्माण झालं आणि पहिल्यांदा NREM आणि REM अशा 2 प्रकारच्या झोपेचे आवर्त दर 1.5 तासाला असे 4 ते 5 एका झोपेच्या पूर्ण एपिसोडमध्ये येतात. NREM म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्या डोळ्याच्या बुबुळाची मूव्हमेंट होत नाही, आणि REM म्हणजे रॅपिड आय मूव्हमेंट स्लीप, ज्याच्यामध्ये जे इलेक्ट्रोफिजिओलॉजिस्ट होते, फिजिओलॉजिस्ट, या तज्ज्ञांना पहिल्यांदा आढळून आलं की डोळ्यांच्या बुबुळाची हालचाल होणे आणि न होणे असे 2 प्रकार दर 90 मिनिटाला घडून येतात. डोळ्यांच्या बुबुळांची वेगवान हालचाल होणे हा REM स्लीपचा प्रकार आहे, रॅपिड आय मूव्हमेंट. तो साधारणपणे 90 मिनिटामधले 10-15 मिनिटं. बभंशी झोप ही नॉन रॅपिड आय मूव्हमेंट, म्हणजे जेव्हा डोळे स्थिर असतात बुबुळं, ती झोप. स्वप्न हे REM म्हणजे ज्यावेळी डोळ्यांच्या बुबुळांची हालचाल वेगाने होते त्या झोपेच्या सेक्शनमध्ये पडतात. REM स्लीप म्हणजे ड्रीम स्लीप. स्वप्नबव्हंशी या भागात पडतात. पण मॅक्सिमम झोप मात्र जिथे बुबुळं स्थिर असतात. आणि कॉन्ट्राडिक्शन असं आहे, विरोधाभास असा आहे, की ज्यावेळी डोळ्यांच्या बुबुळांची वेगाने हालचाल होते त्यावेळी स्वप्न पडतात, त्यावेळी तुमच्या शरीराचे सगळे स्नायू शिथिल झालेले असतात, पॅरालाइज झालेले असतात. आणि ज्यावेळी तुमचे बुबुळं स्थिर असतात त्यावेळी
पूर्ण शरीराचे स्नायू जे आहेत ते कार्यरत असतात, म्हणजे टोन्ड असतात, टोनमध्ये असतात. म्हणून याच्यातून खूप गमती-जमतीचे प्रकार घडतात. हो, म्हणजे कधी-कधी ना असं होतं, की असं भीतीदायक स्वप्न पडतं आणि घाम फुटून जाग येते, पल्स वाढलेला असतो. मग ही स्वप्न सुद्धा REM स्लीपमध्येच पडलेली असतात. स्लीप डिसऑर्डर्स म्हणजे झोपेचे जे काही मनोविकृती आहे, मनोविकृतीच म्हणता येईल एक प्रकारे. त्याच्यामध्ये नाईट मेअर्स आणि नाईट टेरर्स. नाईट मेअर्स म्हणजे दुःस्वप्न, भीतीदायक स्वप्न, आणि नाईट टेरर्स म्हणजे त्या व्यक्तीला आपल्याला स्वप्न पडते याची जाणीव नसते आणि तो किंचाळून किंवा मोठ्याने ओरडून जागा होतो. आणि त्या दिवशी का ओरडला तर मला माहीत नाही म्हणतो. नाईट टेरर्स वेगळे, नाईट मेअर्स वेगळे. कधी-कधी दोन्ही मिक्स होतात. हे सगळे स्वप्नाचाच भाग आहे. REM स्लीपचा भाग आहेत. काही लोक झोपेत चालतात, हो, काही लोक बडबडतात. बडबडतात. सॉम्नॅम्बुलिझम म्हणजे झोपेत चालणं, सॉम्निलॉक्वी म्हणजे बोलणं, आणि कॉम्प्लिकेटेड गोष्टी करतात ते झोपेमध्ये. म्हणजे उठतील, कपाट उघडतील, काहीतरी कपडे खाली वर करतील, जातील, पाणी पितील, बसतील, इतके सगळे गोष्टी करतात. ह्या सगळ्या NREM स्लीपमध्ये, कारण मसल टोन ज्यावेळी कायम असतो त्यावेळी माणूस उठू शकतो, बोलू शकतो, चालू शकतो. REM स्लीपमध्ये होणार नाही, कारण त्यावेळी मसल टोन गेलेला असतो. बरेचदा ॲक्सिडेंट्समध्ये आपण पाहतो की झोपेची डुलकी लागली. ज्यावेळी डुलकी लागते त्यावेळी तो ड्रायव्हर REM स्लीपमध्ये जातो. REM स्लीपमध्ये सगळा मसल टोन गेलेला असतो. आणि इतके भयावह ॲक्सिडेंट का बरं होतात? रस्त्यावर कुठलीही वाहन नाही, काहीच नाही आहे. जाऊन वेगाने डिव्हायडरला धडकला, झाडावर धडकला, बाजूच्या नालीत पडला. हे का बरं होतं? कारण त्याला क्षणाची जाग जरी आली तरी तो REM झोपेत असल्यामुळे त्याचे स्नायू शिथिल असतात. आणि जेव्हा माणूस झोप घेत नाही त्यावेळी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की REM झोपेची डेफिशियन्सी ही शरीर भरून काढायचा पहिले प्रयत्न करते. तुम्ही ड्रायव्हरला रात्री 2 पर्यंत जागं ठेवलं, 3 पर्यंत जागं ठेवलं, अरे आता थोडंसं गेलं की आपलं घरी येईल अजून, मग तो तोंडावर पाणी मारतो कसं तरी आणि मग बसतो पुन्हा चालवायला. पण त्याच्या झोपेचा जो बॅकलॉग आहे तो बॅकलॉग भरून काढायला मेंदू सुरुवात करतो. आणि पहिले बॅकलॉग कशाचा भरला जातो? REM स्लीपचा. आणि REM स्लीपमध्ये मसल टोन पूर्ण गेलेला असतो, स्नायू शिथिल झालेले असतात. त्याला क्षणाची डुलकी लागते, तो पटकन REM मध्ये जातो आणि REM मध्ये गेलेल्या माणसाचे सगळे स्नायू शिथिल होऊन जातात. त्याच्यामुळे ड्रायव्हरचा ताबा सुटला आणि गाडी जाऊन धडकली, या ज्या बातम्या आहेत दॅट इज बिकॉज ऑफ REM, रिबाउंड REM. आपण जेव्हा झोपतो तेव्हा NREM मधनं REM मध्ये जातो, आपले सगळे लगेच स्नायू शिथिल होत नाहीत. आपण जेव्हा उठतो सकाळी तेव्हा REM मधनं NREM मध्ये येतो, म्हणजे पुन्हा मसल टोन परत येतो. बऱ्याचदा आपल्याला असं दिसतं की ज्याला स्लीप पॅरालिसिस नावाचा एक प्रकार असतो, तो मला बऱ्याचदा व्हायचा आहे. लहानपणी अनेक लोकांना होतो की तुम्ही जागे होता, तुमचे हातपाय हालत नाहीत, तुम्ही टक्क जागे झाले असताना पाहता की आपलं शरीर हालत नाही आहे. बिकॉज द माइंड इज अवेक अँड बॉडी इज स्लीपिंग, बिकॉज माइंड इज इन NREM बट बॉडी इज इन REM. म्हणजे तुम्ही REM मध्येच असता, तुम्ही जागे होता, पण शरीराचे स्नायू शिथिल झाले कारण तुम्ही REM स्लीपमध्ये जागे होता. म्हणून मग माणसं घाबरून जातात, हातपाय हलत नाही. थोड्या वेळानंतर हळूहळू टोन येतो, म्हणजे NREM मध्ये जातो माणूस आणि पूर्ण जागा होतो. सॉम्नॅम्बुलिझम किंवा झोपेत चालणं याच्या अपोजिट आहे. माइंड इज अस्लीप, बॉडी इज अवेक. त्याच्यामध्ये माइंड इज अवेक, बॉडी इज अस्लीप. जेव्हा झोपेत माणसं चालतात तेव्हा ते मन त्यांचं झोपलेलं असतं आणि शरीर जागं होतं. म्हणून ते चालतात, बोलतात सुद्धा, काही कामं करतात, पण त्यांना त्याची जाणीव नसते, आठवत नाही त्यांना. हां. त्याच्यामुळे हा जो स्वप्न आणि झोप आणि आपलं शरीर आणि मेंदू यांचा जो खेळ आहे हा असा सगळा युनिजनचा खेळ आहे. जर याच्यात दुभंग पडला, याच्यात गॅप पडली, याच्यात तफावत झाली तर मग या सगळ्या गमती-जमती व्हायला लागतात. म्हणजे त्या त्रासदायक होतात कधी कधी. तुमच्याकडे अशा काही केसेस आलेल्या आहेत का? खूप. विशेष करून लहान मुलांच्या बाबतीत आईवडील घाबरून जातात. रात्री झोपेत उठतो आहे मोठ्याने किंचाळून. झोपेमध्ये लहान मुलांना खूप प्रकारची भीती सतावत असते. लहान मुलांना अनेक गोष्टींचं कार्यकारण भाव समजत नाही.
व्हायलंट बिहेवियर पाहिलं, आईवडिलांची भांडणं होतात आहेत किंवा टी व्हीवर आज काही हिंसक गोष्टी घडतात आहेत, त्याचा कार्यकारण भाव लहान मुलं लावू नाही शकत. जो इमोशनल वर्कअप जे व्हायला पाहिजे ते इमोशनल वर्कअप दिवसा पुरेसं होत नाही. मग झोपेमध्ये आपला मेंदू पुन्हा ते सगळं काढतो आणि ते जगण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळी मग अशा भयावह गोष्टी आणि स्वप्नातल्या अनेक गोष्टी ह्या खरं पाहिलं तर लहान मुलांच्या फॅन्टसीज आहेत. मोठेपणीपर्यंत सुद्धा आता एक गमतीची गोष्ट सांगतो. अनेकांनी ही गोष्ट अनुभवली असेल की सगळ्यात कॉमन स्वप्न म्हणजे माझी उद्या परीक्षा आहे आणि माझा अभ्यासच झालेला नाही आहे. मला तर किती वर्ष पडायचं, उद्या माझं जर्नल सबमिशन आहे आणि जर्नलच सापडत नाहीये, सापडत नाही, परीक्षा आहे, अभ्यासच नाही झालेला. पेन तुटलेला आहे, तिथे जाऊन पाहतो तर माझं पुस्तकच गायब आहे, माझा नंबरच मिळत हो. नाही आहे. ते म्हणतात तुझं इथे सेंटरच नाही आहे. हो, मी हो. उशिरा उठलो, माझा परीक्षा होती 10:30 आणि मी 12:30 तिथे जाऊन पोहोचलो. किंवा घरच सापडत आपल्याकडे नाहीये घर परत साप- यायला. हो, याचं कारण असं की परीक्षा नावाच्या गोष्टीची अनन्वित भीती आपल्या मनामध्ये इतकी डच्च भरली आहे की मला 60 उलटावं लागली ते स्वप्न कमी व्हायला. आत्ता म्हणजे 6 महिन्यातून एकदा तरी पडतेच अजून. 60पर्यंत महिन्याला एकदा पडायचं. म्हणजे ते किती पाठलाग करते, ती किती ट्रॉमॅटिक गोष्ट असली पाहिजे. म्हणजे जे कृष्णमूर्ती असं म्हणतात की मुलांच्या आयुष्यामध्ये 2 गोष्टी, 2 शब्द कधीही यायला नको, स्पर्धा आणि परीक्षा. आणि या 2 शब्दाशिवाय तर आजकाल शिक्षण पद्धती त्याच्यावरच आधारलेली आहे. स्पर्धा नसेल तर पैसे कुठून मिळतील कोचिंग क्लासेसना, आणि परीक्षा नसेल तर मुलांची उतरंड कशी लावता येईल. तू पहिला, तू दुसरा. ह्या सगळ्यात क्रूर गोष्ट कुठली असेल तर शाळेतल्या मुलांचे नंबर लावायचे. तू 5वा आहे, तू 13वा आहे, तू नापास आहे. किती वेडेपणा आहे. त्याचा ट्रॉमॅटिक एक्सपिरियन्स इतका असतो की स्वप्नामध्ये आमचं ते इमोशनल वर्कअप पूर्ण होतच नाही. आम्ही पचवू नाही शकत ती गोष्ट. आणि परीक्षेची दहशत. माझ्याकडे कित्येक विद्यार्थी 2 वेळा येतात, परीक्षेच्या काळात, परीक्षेच्या पूर्वी आणि निकालाच्या पूर्वी. त्या दोन्ही कसोटीच्या वेळा असतात. त्यांना कुठे मार्ग नाही आहे बोलायला आणि मोकळेपणे सांगायला की मी बहुतेक नापास होणार. असा शब्दही उच्चारू शकत नाही घरी. इतके पैसे खर्च केले तुझ्यावर, इतके सगळे अमेनिटीज दिल्या, इतकं कोचिंग क्लास लावले, पण अभ्यास कुठून विकत आणणार. अभ्यास जर विकत घेता आला असता तर मग श्रीमंतांची मुलं फर्स्ट आले असते. आणि त्याची आहे का कपॅसिटी. प्रत्येकाला मर्यादा आहे. प्रत्येकाच्या बुद्धीला वेगवेगळे पैलू आहेत. तुम्ही ज्या अभ्यासक्रमात त्याला कोंबतात, परीक्षा ही अशी गोष्ट आहे जी दहशत घालून टाकली आहे मुलांमध्ये. त्यामुळे तीच आपल्याला ती स्वप्न पडत राहतात. ती म्हणजे ही स्वप्न जी पडत राहतात. दबलेली भीती आहे किंवा काही असं. कॉमनेस्ट ड्रीम म्हणजे कॉमन ड्रीम्स जे आहेत 5-6, त्याच्यामध्ये कॉमनेस्ट ड्रीम्स परीक्षा आहे. कुठली आहेत? नंबर 2 कॉमन ड्रीम्स म्हणजे मी उंचावरून पडतो आहे, मी कड्यावर उभा आहे. मला तर बरेचसे कॉमन ड्रीम्स मला पडतात. प्रत्येकाला नाही, याच्यातले 5-6 पैकी कोणाला 1-2 पडत असतील. मला मॅक्सिमम 4-5 पडतात जे कॉमन ड्रीम्स आहेत. कोणीतरी माझा पाठलाग करते आणि मला धावताच येत नाही आहे. कॉमन ड्रीम आहे. तुमच्या मागे सुरा घेऊन कोणतरी धावते आहे आणि तुम्ही पळण्याचा प्रयत्न करत आहात आणि तुम्ही काही केल्या पळू नाही शकत. तुम्ही कड्यावर उभा आहात आणि तुम्ही खाली कोसळत आहात आणि कोसळत चाललेले आहात. हे 3 झाले. 4थं कॉमन ड्रीम म्हणजे तुम्ही पब्लिक प्लेसमध्ये गेलेले आहात, तुम्ही कपडेच घातले नाहीत. हो, फार कॉमन आहे, फार कॉमन आहे. ह्याच्या मागचं काय मानसशास्त्र आहे. कपडे. स्वप्नाची गंमत अशी आहे की तुमच्या अंगावर कपडेच नाही आहेत. तुम्ही ऑकवर्ड होतात, बाकीच्यांना काही वाटत नाही आहे. बाकीचे असे नॉर्मल वावरत आहेत, पण तुम्हाला भयंकर ऑकवर्ड होते. मी कपडे घातले नाही, मी नागवाच गेलेलो आहे कुठेतरी पार्टीमध्ये, कोणा वरिष्ठांसमोर किंवा काही. कॉमन ड्रीम आहे. मेल्याचे स्वप्न, तुमच्या जवळचा आप्त कोणीतरी. लोक घाबरून जातात. आई वारली असं दिसलं मला, आईचा देह पडलेला आहे. पण ही कशामुळे होतं असं? चाइल्डहुड फॅन्टसीज. बालपणी लहान मुलांच्या हे मॅक्सिमम स्वप्न हे लहान मुलांच्या मनाच्या आंदोलनातून निर्माण झालेले आहेत. लहान मुलांना या व्यक्तीचा राग आला तर त्यांच्या दृष्टीने हा व्यक्ती येऊ नये आपल्या आयुष्यात. जावा म्हणजे मरून जावा. यू वॉन्ट दॅट पर्सन टू डाय, गो अवे. मृत्यू त्यांच्या दृष्टीने इतकी साधी गोष्ट आहे की तो माणूसच येऊ नये आपल्या आयुष्यात.
मारकुटे मास्तर मेले तर बरं होतील. मोठा भाऊ सारखा छडी घेऊन हातात फिरतोय मागे, अभ्यास झाला की नाही, शाळेत चालला की नाही, म्हणजे गेला तर आपण असा विचार करत नाही, कारण आपण मग ते सगळे सामाजिक बंधनं या सगळ्या गोष्टी येतात. लहान मुलांच्या फॅन्टसीज असतात. आणि लहान मुलांच्या गोष्टीची पुस्तकं पाहा ना. राक्षसाचा प्राण गेला, राक्षसाचा प्राण त्या पोपटाच्या घशात होता, त्या पोपट मेला की राक्षसही मेला. जादूची अंगठी आणि राजपुत्र, राक्षस पटापट मरून जातात. आता यांच्या दृष्टीने हेच राक्षस आहेत. तर फॅन्टसायझिंग, लहान मुलांच्या फॅन्टसीमध्ये उडणं, मला तर कित्येक दिवस हे स्वप्न पडत होतं आणि अजूनही पडते कधी कधी, की मी असा जगाच्या वर ते उपग्रह असतात ना तसा विहरतो आहे आणि खाली जगाकडे पाहतोय. आपण आपला मृत्यू कधीही अनुभवू शकत नाही. याचं कारण असं की मृत्यू पाहताना आपण जिवंतच असतो, म्हणजे मनाने. आपण मनाने पाहत असतो, म्हणजे आपण कुठे मेलो. यू कॅनॉट एक्सपिरियन्स युअर डेथ बिकॉज यू आर देअर सीइंग युअर डेथ. असा छान देह चितेवरती झोपलेला आहे, कोणतरी पेटवते आहे, पण मी छान शांत मेलेलो आहे. चटके बिटकेही बसत नाही मला. तर उडण्याचं हे सगळे चाइल्डहूड फॅन्टसीज आहेत. माणसाला पक्ष्यांचं अपार आकर्षण आहे. सगळ्यात अद्भुत प्राणी पक्षी आहे. तो किती उंच जाऊ शकतो, सगळं वरतून पाहू शकतो. माझी एक मैत्रीण आहे, ती मला म्हणायची, मी ना स्वप्नात खूप फास्ट गाडी चालवते. ऍक्च्युली तिला ड्रायव्हिंग येतच नाही. मला नेहमी स्वप्नात असं दिसतं की मी ड्रायव्हिंग करतो आहे आणि मी डोळे मिटून घेतलेले आहेत, किंवा मला समोरचं काही दिसत नाही, मी फास्ट चालवतो आहे. कोणी समोर येईल, भीती वाटते. मी चालवतो आहे रस्त्याने आणि मी पाहत नाही आहे समोर आहे की नाही कोण, चालली आहे गाडी. तर हे सगळे वेगाने पाठलाग करणे, उडणे, त्याच्यानंतर वरतून खाली पडणे, कोणतरी तुमच्या मागे लागलेला आहे, तुम्हाला धावता येत नाही आहे, तुम्ही पॅरालाइज झालेले आहात, किंवा मग मृत्यू अनुभवत आहात जवळच्या माणसाचा, आणि हे सगळे चाइल्डहूड फॅन्टसीज आहेत. पण म्हणजे ही भीती जी लहानपणापासून आपण अशी दाबून ठेवलेली आहे, भावना आहेत किंवा काही अतृप्त इच्छा असतील लोकांच्या, की ज्या अशा पण मग त्या बाहेर येऊन निघून जातं का ते, की ते तसंच राहतं? म्हणजे स्वप्नांमुळे हे सगळ्याचा निचरा होतो का? काही प्रमाणात, संपूर्ण नाही. स्वप्नाचे जे अनेक फायदे आहे, म्हणजे द इम्पॉर्टन्स ऑफ ड्रीम्स ऑर द पर्पज ऑफ ड्रीम. निसर्गामध्ये प्रत्येक गोष्ट काही पर्पजसाठी केलेली आहे. जर आपण झोपतो म्हणजे आपला मेंदू रिपेअर वर्क करतो, मेमरी कन्सॉलिडेशन. जर आपण जागे होतो म्हणजे काही कारणासाठी, जगात वावरण्यासाठी पण झोपतो, याचंही मागे काहीतरी नैसर्गिक कारण आहे, शरीराला उपयुक्त आहे, उपयोगी आहे. या उत्क्रांतीच्या सगळ्या वाटचालीमध्ये शरीराला जे उपयुक्त आहे ते टिकून राहिलेलं आहे. आणि उत्क्रांतीची गोष्ट आली म्हणून एक गंमत आठवते, की पेशंट येतो आमच्याकडे, विशेषतः अल्कोहोलिक लोक, की झोप लागते, एकदम दचकल्यासारखं वाटतं, पडल्यासारखं वाटतं. याचे पाळमुळं उत्क्रांतीपर्यंत जातात. माणूस झाडावर राहायचा, माणूस माकडांपासून, माकडं माणसाचे पूर्वज नाही आहे, माकडं माणसाचे चुलत भाऊ आहेत. माकडं आणि आपण हे एकाच पूर्वजापासून निर्माण झालो. एक शाखा माकडांची वेगळी झाली म्हणजे चिंपांझी, ओरांगुटान, गोरिल्ला, आणि आपण होमोसॅपियन्स बायपेडल झालो. तेही बायपेडल झाले, आपणही 2 पायावर चालायला लागलो. पण तोवर आपण झाडावरच झोपायचो. पण गोरिल्ला, चिंपांझी यांच्याजवळ क्लॉज असलेले हात आहेत, ते पकडून झोपू शकतात. पक्षी एकदा ते क्लॉज पक्क करून फांदीवर झोपला की तो पडत नाही ना. माणूस पडतो. माणसाजवळ क्लॉज नाही आहेत, माणसाजवळ असे पंजे नाही आहेत पक्क पकडून, आणि REM झोपेमध्ये तर ते शिथिल होऊन जातात सगळे. तर फांदीवरनं आपण पडू की काय, ही भीती माणसाला जी दचकवायची त्यावेळी, ती आत्तापर्यंत ती ट्रेट अजून माणसामध्ये आहे. तर झोपेचा एक पर्पज आहे, स्वप्नांचा एक पर्पज आहे. स्वप्नांचे 4-5 पर्पजेस आहेत, उपयुक्तता आहे. पहिली गोष्ट ही आत्ता आपण जी बोललो, इमोशनल वर्कअप. मृत्यू झाला, दिवसभरात शोक व्यक्त नाही झाला, तो काहीतरी आतून अजून आहे बाहेर यायचं. मरणाऱ्या माणसासोबत आपले खूप भावनिक बंध असतात, खूप हेवेदावेही असतात, कधी कधी अनरिझॉल्व्ड कॉन्फ्लिक्ट्स असतात. वृद्ध माणूस आहे, एक मित्र आला, म्हणाला की फार वाईट वाटतं मला सांगायला, पण मला असं वाटतं की माझे वडील इतके आजारी आहेत आणि इतका त्यांना त्रास होतो आहे, आणि त्याचा घरच्यांनाही सगळ्यांना त्रास होतो आहे. सुप्त मनामध्ये कुठेतरी हे आता जावेत.
आपल्या वडिलांच्या मृत्यूचा विचार कोण करेल? तो विचार लॉजिकल आहे, त्यांना त्रास होतो आहे, पण आपण नाही करू शकत तसा विचार. आणि तसा विचार येतोच. तो येतो याच्या विरुद्ध गिल्ट फिलिंग तयार होते, अपराध भाव. मी इतका वाईट आहे की माझ्या वडिलांच्या मृत्यूची कामना करावी, पण होते. मग तो कॉन्फ्लिक्ट तयार होतो. आणि वडील गेले. गेल्याच्या नंतर मग रिलीव्ड वाटलं आणि ते रिलीव्ड वाटण्याची गिल्ट वाटायला लागली. तर ते व्यक्त करण्याची जी हिंमत नाही आहे, ती जी गिल्ट आणि ते रिलीव्ड वाटणं याचा जो कॉन्फ्लिक्ट आहे, तो वर्कअप नाही झाला. तो वर्कअप होतो स्वप्नामध्ये. स्वप्नामध्ये तीच घटना पुन्हा पुन्हा पाहून. आता एक छोटी गोष्ट आहे की माझ्यासोबत काही मिसहॅप झाला. मी गेलो आणि असंच समजा परीक्षेचं काही कारण असेल की परीक्षा मी उशिरा पोहोचलो आणि माझं ते मिस झालं वगैरे, मोठा प्रॉब्लेम झाला. तर मी आल्या गेल्याला सांगतो, अरे यार असं झालं, म्हणजे बरं ठीक आहे. दुसरा आहे तो त्यालाही सांगतो, तू अपसेट दिसतोय. हो हो असं झालं. मग ते सांगून सांगून त्याची संवेदना मी कमी करत जातो, डिसेन्सिटायझेशन होत जातो. ॲक्सिडेंट झाला, 4 लोकांना सांगतो तेव्हा मग डिसेन्सिटाईज होऊन ती बोलून बोलून गोष्ट मी त्याची जी काही इमोशनल वर्कअप आहे ते मग मी सॅटिस्फाईड होतो की सगळ्यांशी बोलून झालेला आहे, सांगून सांगून त्याचा निचरा झालेला आहे. माणसाला भूक आहे आपली समस्या लोकांपर्यंत काही झालेली घटना. तुम्ही एखाद्या मृत माणसाच्या घरी जा शोक व्यक्त करायला, तो जो आहे तो ते पुन्हा पुन्हा सांगतो. 23 मार्चला पहा ते ॲडमिट झाले होते. त्याच्यानंतर मग आम्ही त्यांना इकडे शिफ्ट केलं. मग ते डॉक्टर म्हणाले की ऑपरेशन करावं लागेल. मग आम्ही सगळ्यांनी, तो 25 वेळा तेच सांगतो आहे. मी त्याच्या बाजूला बसलो आहे. येतो त्याला प्रत्येकाला म्हटलं आता रेकॉर्ड करून ठेवून हे सांग. पण त्याची नीड आहे ती. त्या सगळ्या घटना पुन्हा पुन्हा एन्युमरेट करून तो ते इमोशनल निचरा करतो आहे. स्वप्न तेच काम करतात. पुन्हा पुन्हा सांगून त्याची सेन्सिटिव्हिटी कमी करणं. म्हणून स्वप्नामध्ये माणूस इमोशनल कॉन्फ्लिक्ट्स रिझॉल्युशन हे स्वप्नाचं एक कारण. स्वप्नाचं एक महत्त्वाचं पर्पज हे आहे की स्टॉक टेकिंग. आपण प्लॅन करतो, उद्या काय करायचं आहे, परवा काय करायचं आहे, 1 वर्षाने काय करायचं आहे, 6 महिन्यात काय करायचं आहे, याचा विचार दिवसभराचं जे चिंतन असतं त्याच्यामध्ये स्वप्न मदत करतात. बरेचदा स्वप्नामध्ये माणूस एक इमोशनल स्टॉक टेकिंग आहे, एक प्लॅनिंगचं स्टॉक टेकिंग आहे. स्वप्नामध्ये माणूस विश फुलफिलमेंट, अनेक इच्छा ज्या दिवसभरातून तुमच्या पूर्ण होत नाहीत त्या स्वप्नामध्ये पूर्ण करतात. तर ते सगळं संचित जे आहे ते स्वप्नपुलावरती आपली वाट पाहत असते. ग्रेसची फार सुंदर याच्यावरती एक मुक्तछंदातली कविता आहे. ती खरीच आहे की एक व्यक्ती आपल्याला आवडते, पण आपण जाऊन म्हणू नाही शकत थोडंसं लग्न कराल का, एक 5 मिनटं. यू कॅन्ट गो अँड अप्रोच एनीबडी अँड से लाईक दॅट. मनात ती भरलेली आहे, पण अप्राप्य आहे किंवा मग मुश्किल आहे, व्हॉट एव्हर इट इज. स्वप्नामध्ये तुम्हाला ती व्यक्ती दिसते. स्वप्नामध्ये तुम्हाला काही प्रोहिबिटेड गोष्टी आहेत. म्हणजे या जगातल्या सगळ्यात आवडणाऱ्या गोष्टी या एक तर इमॉरल आहेत, अनएथिकल आहेत किंवा इल्लिगल आहेत असं आपण जे म्हणतो. लठ्ठ माणसं, त्यांनी डायटिंग सुरू केल्याच्यानंतर त्यांना खूप खायच्याच वस्तू दिसाल. स्वप्नामध्ये त्यांना खायच्या वस्तू दिसायला लागतात. आपण गेलो आहोत, मोठा बफे मांडलेला आहे, प्रचंड लाडू, गुलाबजाम वगैरे सगळे ठेवलेले आहेत. पण म्हणजे विश फुलफिलमेंट. त्याच्यामध्ये असं होतं का की शरीराला भूक लागली आहे, पण आपण झोपेत आहोत, म्हणून मन ते कृत्रिम खाण्यापिण्याचं तयार करते, असं आहे का त्याच्यात? विश फुलफिलमेंट म्हणजे इच्छापूर्ती. ज्या इच्छा काही कारणामुळे तुम्ही पूर्ण करू शकत नाही दिवसा, कारण त्या अनएथिकल आहेत, त्या अनैतिक आहेत किंवा त्या बेकायदा आहेत किंवा त्या अनहेल्दी आहेत. 3च गोष्टी आहे ज्या पूर्ण नाही करू शकत माणूस. माणसाला कळतं की मला डायबिटीस आहे, मला ब्लड प्रेशर आहे, मला हे नाही करता येणार. एखाद्याची गुडघे दुखतात आहे, त्याला धावायचं आहे, धावणारे लोक पाहून त्याला फार वाटतं. स्वप्नात तो धावू शकतो. विश फुलफिलमेंट हा स्वप्नाचा एक फार महत्त्वाचा पर्पज आहे. स्वप्नाचा सगळ्यात महत्त्वाचा पर्पज, स्वप्न क्रिएटिव्हिटीला चालना देतात. अर्थात ते दिवसभराच्या चिंतनातूनच येतं, आपोआप कोणाला काही आठवणार नाही. परंतु क्रिएटिव्ह लोक, विशेषतः साहित्यामध्ये स्वप्न हा कवितेचा फार महत्त्वाचा भाग आहे.
मज कळे न स्वप्न कशाने, सत्याहून सुंदर दिसते, मग सांध्य समयी सर्वांची ही घागर का पाझरते. ग्रेसांच्या सत्याहून सुंदर दिसते स्वप्न, सांध्य समयी ही घागर का पाझरते. सांध्य समय का बरं? कारण सांध्य समय, संधिकाल ही एक सीमारेषा आहे. दिवसा प्रकट मनासारखा दिवस आणि अप्रकट मनासारखी काळी रात्र, अननोन, अनकॉन्शियस माइंडसारखी. जसं क्षितिज जे आहे ते पृथ्वी, ज्ञात पृथ्वी आणि अज्ञात आकाश यांची सीमारेषा. तर ही सीमारेषा इज अ सबकॉन्शियस माइंड बिटवीन कॉन्शियस अँड अनकॉन्शियस. म्हणून ही सीमारेषा कवितांमध्ये खूपदा आढळते, कवींना खूप खुणावते. क्षितिज जसे दिसते तशी म्हणावी गाणी, देहावरची त्वचा आंधळी छिलून घ्यावी कोणी. गाय जशी हंबरते तसेच व्याकुळ व्हावे, बुडता बुडता सांज प्रवाही अलगद भरून यावे. क्षितिज जसे दिसते, अनकॉन्शियस जसं आहे. म्हणजे एक कवी असं म्हणतो की आय डोंट नो हाऊ पोएट्री इज फाउंड, आय मीट माय पोएट्री, आय टच माय पोएट्री ॲट द होरायझन ऑफ माय अनकॉन्शियस माइंड. की मी माझ्या कवितेला स्पर्श करून, कविता अनकॉन्शियसमधून निर्माण होते ना. तो एक जादुई फ्युजन आहे शब्दांचं आणि कल्पनांचं. ज्या कल्पना अमूर्त आहेत त्यांना मूर्त प्रकारात आणणे आणि त्यांना शब्दांचा साज देणे, शब्दांचा पेहराव. म्हणून जेथे मिळे धरेला, शांता शेळकेंचं, जेथे मिळे धरेला आभाळ वाकलेले, अस्ताचलास जेथे रविबिंब टेकलेले, जेथे खुल्या ढगांनी रंगीन साज ल्यावा. खुले ढग का? कारण अंतर्मनातले विचार खुलेच असतात, प्रायमरी थिंकिंग. जेथे खुल्या ढगांनी रंगीन साज ल्यावा, रंगीत संगीत शब्द, लिरिकॅलिटी. माझ्या मनातला का तेथे असेल रावा, ही वाट दूर जाते स्वप्नामधील गावा. स्वप्नाचं संचित, स्वप्नामध्ये रचिल्या ओळी यमकमला नच सापडले, शब्द अर्थ चालला अंबारीतून शब्द बिचारे धडपडले. विंदा करंदीकर. किंवा स्मरल्या मला न तेव्हा माझ्याच गीत पंक्ती, मग ओळ शेवटाची सुचवून रात गेली. सुरेश भट. स्वप्न हे असं क्रिएटिव्ह आहे, कवींसाठी आहे. मग हे स्वप्न आहे हे म्हणजे मनाच्या लेवलला सबकॉन्शियस, अनकॉन्शियस आणि कॉन्शियस ह्याच्यामधून कुठून येतं नक्की? अनकॉन्शियस म्हणणं. सो अनकॉन्शियस हे सबकॉन्शियसच्या पेक्षाही पलीकडे आहे. आपल्या मनाचे फ्रॉइडनी 3 भाग मांडले आणि ते आजही रेलेव्हंट आहे ते शास्त्र. ते म्हणजे जागृत मन, प्रगट मन. जे मन आपल्याला माहीत आहे, आपण ज्याला मन समजतो, तो मनाचा फक्त 1/8 भाग आहे. एखादा बर्फाचा खडा जो दिसतो त्याच्या खाली आईसबर्ग जो असतो तो 7-8 खाली आहे, आपल्याला माहीत नाही. माणसं स्वतःचं माणूस एकटा राहायला का घाबरतो? कारण एकटा माणूस आत्मपरीक्षणाला घाबरतात माणसं. कारण आपल्या मनात काय चाललं आहे, काय नाही आहे, आपलं मन, यू कॅनॉट फेस युअर माइंड. तर प्रकट मन जे जागेपणी तुम्ही व्यावहारिक जे काही सगळे विचार करतात, मी कोण आहे, मी सायकॅट्रिस्ट आहे, तुम्ही अमुखे आहात, डॉक्टर, तर हे सगळं प्रकट मनाचं कार्य आहे. आपलं अप्रकट मन, अनकॉन्शियस माइंड, हे डीपर डाऊन आहे. या दोहोमध्ये सबकॉन्शियस माइंडची एक रेषा आहे, भाग आहे, सेक्शन आहे. सबकॉन्शियस माइंड काय करतो? मी तुम्हाला आत्ता विचारलं, तुम्ही कुठल्या शाळेत शिकलात? तर तुम्ही म्हणाल की हां, मी त्या शाळेत शिकले. तुम्ही 24 तास आता शाळेचं नाव लक्षात ठेवता का? नाही. तुम्ही सबकॉन्शियस माइंडमध्ये त्या गोष्टी ठेवता ज्या तुम्हाला पटकन कॉन्शियस माइंडमध्ये आणता येतील, पण कॉन्शियस माइंडमध्ये सतत ठेवण्याची गरज नाही, नाही तर माणूस वेडावून जाईल ना. तुमच्या आईचं नाव काय? तुम्ही सबकॉन्शियस माइंडमध्ये ठेवलं आहे, तुम्ही सांगता ते. इट कॅन बी रिट्रीव्ड एनी टाईम, बट इट कॅनॉट बी ऑलवेज, नॉट नेसेसरली. यू डोंट नीड टू रिमेंबर युअर स्कूल ऑर युअर मदर्स नेम ऑल द टाईम. हे सबकॉन्शियस माइंडचं काम आहे. सबकॉन्शियसच्या खाली जे अथांग, अप्रगट, अज्ञात, सुप्त अंतर्मन आहे, त्या अंतर्मनाचा सगळा. आणि कार्ल युंग नावाचा एक सायकॅट्रिस्ट होऊन गेला, तो तर असं मानतो की माणसाचं अंतर्मन हे फक्त त्याच्या जन्मापासूनच सुरू झालेल्या भावना किंवा घेतलेल्या भावना आणि अनुभव नाही आहेत, तर मानवी इतिहासामधल्या माणसांनी नव्हे, प्रत्येक जीवांनी घेतलेल्या सगळ्या अनुभव, सगळ्या संवेदना, सगळ्या प्रतिमा, ह्या आता आपल्याला समजायला सोपं आहे. एका चिपमध्ये सगळं राहू शकतं.
त्याच्यामुळे ग्रेसच्या कवितेतल्या ज्या अशा विचित्र प्रतिमा येतात, तुम्हाला स्वप्नही असे विचित्र पडतात. तुम्हाला असं काहीतरी विचित्र, मी तिथे कधीच गेलो नाही, पण मला स्वप्न पडतं की मी इराणच्या रस्त्यावरनं फिरतो आहे, धुळीचे वादळ उठतात आहेत, ते लंबे दाढीवाले लोक फिरतात आहेत, आणि मी कधी इराणला गेलो नाही. पुस्तकं वाचल्या इराणबद्दल, परंतु असंही असेल की काहीतरी त्या पूर्वानुभवाच्या, पूर्वजन्मीच्या, म्हणजे पूर्वजन्म या अर्थाने नाही म्हणत, कार्ल युंग असं म्हणतो की युअर DNA इज देअर फ्रॉम द आफ्रिकन मदर 20 lakhs years ago. आपण सगळे आफ्रिकन मदरमधून आलेलो आहोत. त्याच्यामुळे आपल्या DNA मध्ये ते सगळं संचित दडलेलं आहे. जस्ट ॲज आवर बॉडी हॅज इव्हॉल्व्ड फ्रॉम लॅक्स ऑफ इयर्स, आवर माइंड हॅज ऑल्सो इव्हॉल्व्ड. जस्ट ॲज आवर बॉडी इज a small part of that original African mother, our mind is also part of that. आणि हे सगळं संचित आपण, म्हणून माणसांना कधी कधी विचित्र प्रतिमा, विचित्र प्राणी असे दिसतात. याचा तो म्हणजे कार्ल युंग म्हणतोच की तुमचं वय काय, तो कोणी म्हणेल 60 वर्ष, तो म्हणत नाही 2,60,000 वर्ष, बिकॉज यू आर नाव, तुमची जी हे आहे, तुम्ही हे सगळं संचित आहे तुमच्यामध्ये, प्रत्येकामध्ये. स्वप्नाचं एक काम, ही क्रिएटिव्हिटी अशी आहे, अनेक शोध शास्त्रज्ञांना स्वप्नामध्ये लागलेले आहेत. याचं कारण दिवसभराच्या चिंतनाचं त्याच्या मागे पाठबळ आहे. जसं असं म्हणतात की बेन्झिन रिंग जी आहे, तिचा शोध केकुली नावाच्या एका शास्त्रज्ञाने लावला. तर त्याला झोपेमध्ये असं, ते बेन्झिन रिंग आहे, त्याच्यात कार्बन ॲटम्स आहेत 6 आणि ते सगळे जोडलेले आहेत. तर असं स्ट्रक्चर ऑर्गॅनिक मॉलिक्युल्सचं असू शकतं. त्यांनी एक साप पाहिला, जो असं वेटोळं घालून त्याची शेपूट त्याच्या तोंडात त्यांनी स्वतः धरलेली होती. त्याच्यावरनं त्याला क्लिक झालं की हे बेन्झिन रिंगचं असं स्ट्रक्चर असू शकतं. अनेकदा तुम्हाला लेखन कामामध्ये, विशेषतः अनेकदा तुम्हाला एखादी कथा पुढे कशी न्यावी हे कळत नाही, स्वप्नामध्ये त्याचा उलगडा होतो, पटकन क्लिक होतं. असं म्हणतात की तो जो सिंगर नावाचा शास्त्रज्ञ होता, ज्यांनी ती सिंगर मशीन, शिवण मशीन, तर त्यावेळी लोक सुई घ्यायचे, सुईच्या एका बाजूला टोक आणि एका बाजूला त्याचं छिद्र, ज्याच्यामध्ये हे घालायचं, दोरा. आता मशीन लावायची तर ते खाली जाईल तर पुन्हा वर कसं येईल. तर त्याला झोपेत स्वप्न असं पडलं की त्याच्या अंगावरती आदिवासी लोक येतात आहेत भाले घेऊन, आणि त्याच्या मागे लागलेले आहेत, आणि त्या भाल्याच्या टोकालाच एक छिद्र आहे. पण त्याला क्लिक झालं की छिद्र दुसऱ्या बाजूला आणि टोक एका, असं नाही आहे, टोकाजवळ छिद्र करूया, म्हणजे ते पिनाफून बरोबर वर येईल प्रत्येकाला. पण म्हणजे असं आहे का की जे अनकॉन्शियस आहे तिथून आपल्याला एक अनलिमिटेड जे नॉलेज आहे, जे एक आपण म्हणू जे युनिव्हर्सल माइंड आहे, त्याला ॲक्सेस मिळतो, आणि मग तिथून ही इन्फॉर्मेशन येते, म्हणजे आणि मग ती प्रोसेस होऊन ती स्वप्नामधनं बाहेर पडते, असं असतं का ते? असं असतं, पण हे प्रत्येकाच्या बाबतीत नाही. सम पीपल आर गिफ्टेड, प्रतिभावंत लागतो त्याला ते त्या तळापर्यंत जाणं. म्हणजे शेवटी कशी कविता कशी निर्माण होते, किंवा एखादा शोध कसा लागतो, किंवा हे सगळं संचित जे आहे ते लॉजिकॅलिटी त्याला देणं आणि त्याला एका मूर्त स्वरूपात आणणं. कारण अनकॉन्शियस माइंडमध्ये, सुप्त मनामध्ये प्रायमरी प्रोसेस थिंकिंग असतं, म्हणजे विचार विस्कळीत असतात, ते सिक्वेन्शियल किंवा लॉजिकल नसतात. त्याच्यामुळे जसं एखादं थिअरम आहे मॅथमॅटिक्सचं, त्याचंही क्लिक त्याला स्वप्नात झालेलं असेल तर ते तो वर्कअप करत असेल. आपल्यासमोर एखादा माणूस येतो, तो म्हणतो ओळखला मला, आपण म्हणतो हो वा वा, म्हणजे काय, त्याला दुखवायचं नाही म्हणून, बाकी खोटंच बोलत असतो आपण. तो जातो माणूस, नंतर आपण विचार करतो कोण होता, मला आठवत नाही आहे. तर मग तुम्ही खूप आठवण्याचा प्रयत्न करता, तुम्हाला आठवत नाही, मग तुम्ही आपल्या कामाला लागता, आणि नंतर कधीतरी अचानक क्लिक होते, आंघोळ करताना किंवा भांग पाडताना, कुठेतरी जाताना, अरे तो हा होता. वन्स यू हॅव पुट दॅट क्वेश्चन टू युअर अनकॉन्शियस माइंड, युअर अनकॉन्शियस माइंड इज ट्राईंग टू वर्क, आणि मग त्याला सिमिलर एखादी घटना घडली छोटीशी की मग तुम्हाला ते क्लिक होतं, कारण त्याच्यामध्ये ते दोघांचं युनिजन होतं. पण मग ही जी स्वप्न असतात तर ती, जसं आपण मनाबद्दल बोललो, पण ब्रेनमध्ये ॲक्च्युली फिजिकल लेवलला काहीतरी होत असेल की केमिकल्स रिलीज झाली, किंवा फ्रंटल लोब नक्की कुठूनही तयार होतात, म्हणजे कुठल्या पार्ट ऑफ द ब्रेनमध्ये?
स्वप्नाची निर्मिती ही त्याचे थिअरीज आहेत, ब्रेन थिअरीज. ब्रेनमध्ये काही न्यूरो ट्रान्समिटर्स स्वप्नाला पूरक आहेत, काही मारक आहेत. काही ब्रेन सिस्टीम जी आहे, असं म्हणतात की रेटिक्युलर ॲक्टिव्हेटिंग सिस्टीम जी ब्रेन स्टेममध्ये असते. ती ब्रेन स्टेम हा आपल्या हाइंड ब्रेनचा भाग आणि आपला सर्वोच्च मेंदू विचार करणारा म्हणजे कॉर्टेक्स, सेरेब्रल कॉर्टेक्स, प्रीफ्रंटल कॉर्टेक्स. तर एक सिंथेसिस काहीतरी ॲक्टिव्हेशन सिंथेसिस हायपोथेसिस आहे. ते म्हणजे असं की माणूस झोपतो म्हणजे काय, तर आपल्या मेंदूमध्ये एक यंत्रणा आहे की जी सतत माणसाला जागं ठेवते आणि सगळे भोवतालचे संवेदना घेत असते. आवाज येत राहतात, दृश्य दिसत राहतात, विचार येत राहतो. वी आर ऑलवेज इन कॉन्टॅक्ट विथ द एन्व्हायरमेंट. ज्यावेळी एन्व्हायरमेंटल कॉन्टॅक्ट्स बंद होतात आणि इनपुट्स बंद होऊन जातात, झोपतो आपण. मग त्यावेळी शांतता असते, कानाला काही ऐकू येत नाही, डोळे मिटतो, डोळ्याला काही दिसत नाही. दॅन रेटिक्युलर ॲक्टिव्हेटिंग सिस्टीम जी आहे तिचं कार्य थंडावतं आणि ती मग ब्रेनला इम्पल्सेस देतं. आणि ब्रेन म्हणजेच आपला सर्वोच्च विचारी मेंदू जो आहे, तो मग आपल्या कथा, आपल्या संवेदना, आपल्या कहाण्या, आपल्या प्रतिमा, आपल्या इमोशन्स, भावना या सगळ्या निर्माण करतो. ॲस्टाईल कोलिन नावाचं एक न्यूरो ट्रान्समिटर आहे, जे स्वप्न निर्मितीमध्ये पोषक आहे. असे काही काही हायपोथेसिस आहे पण असे काही ब्रेनमध्ये. प्रयोग झालेत का की त्यांना इंजेक्ट केलं आणि मग त्यांना स्वप्न इंड्यूस करता आली? स्वप्न इंड्यूस करण्याचे प्रयोग झालेले आहेत आणि स्लीप लॅबॉरेटरी नावाचा एक नवीन कन्सेप्ट, हो. नवीन कन्सेप्ट म्हणजे तरी तो आता हे झालेला, तर हो. 1950-60 नंतर यायला लागला. स्लीप लॅबॉरेटरीमध्ये स्लीप स्टडीज होतात आणि स्लीप स्टडीजमध्ये REM स्लीप आणि REM स्लीप म्हणजे ड्रीम्स. परंतु तुम्ही कोणाला काही इंजेक्ट करून ड्रीम्स इंड्यूस नाही करू शकत. ती एक नॅचरल फिनॉमिना आहे. असं कधी झालंय का की एखादा पेशंट आला म्हणाला की डॉक्टर हेच मला वारंवार स्वप्न पडतंय आणि त्यामुळे मला त्रास होतोय, तर अशा वेळेला तुम्ही काय करता मग? जर त्याला ते आठवत आहे तर त्याचं नॅरेटिव्ह, ड्रीम नॅरेटिव्ह काढलं पाहिजे आणि ह्या ड्रीम नॅरेटिव्हमधनं त्या स्वप्नांचा त्या माणसाच्या वैयक्तिक आयुष्यातील घटनांशी किंवा त्याच्या समस्यांशी, त्याच्या ताणतणावांशी काय संबंध आहे, तो संबंध लावून पाहायला पाहिजे. तुम्ही स्वप्नांचा उपचार नाही करू शकत, तुम्ही माणसाचा उपचार करू शकता, माणसांच्या समस्यांचा. आणि समस्यांचा उपचार हा स्वप्नांचा उपचार आहे. स्वप्न तुझे स्वप्न मी रिफ्लेक्शन ठीक आहे. करून देतो, बाकी दिवसा काही असं नाही आहे. कारण ती दिवसा होणारे ताणतणावच त्याला स्वप्न पाडायला लावतात. शेवटी स्ट्रेस, टेन्शन ह्याचं रिफ्लेक्शन स्वप्नात पडतं. मी आपण जसं पाहिलं, इमोशनल वर्कअप झालेलं नाही आहे, ते स्वप्नात दिसत राहतं. मग कधी कधी असं होतं ना की डेजावू झाल्यासारखं, अरे कुठेतरी घडलंय, कुठेतरी घडलंय. मग ते कधीतरी स्वप्नात घडलेलं असतं का डेजावू म्हणजे? बऱ्याचदा असं होतं की स्वप्नामध्ये की सत्यामध्ये, वास्तव आणि स्वप्न यांच्यातली सीमारेषा धूसर होते. स्वप्नामध्ये एक फार मजेदार गोष्ट आहे. आता काही लोक असं म्हणतात की उद्या काय घडणार याचं स्वप्न मला संकेत मिळाले. ते काही खरं नाही आहे. तुम्ही काही प्रेडिक्ट नाही करू शकत. डेजावू फिनॉमिना वेगळं. डेजावू म्हणजे एखाद्या अनोळखी ठिकाणी ओळखीचं वाटणं. हा टेम्पोरल लोब जो कानशिलाजवळचा मेंदू आहे, त्याचं ते कार्य आहे. अनेकदा आपल्याला नॉर्मल माणसालाही जाणवतं. काही आजारांमध्ये डेजावू फिनॉमिना होतो. पण तो त्या टेम्पोरल लोब मेंदूच्या विकृतीचा भाग आहे. स्वप्नाची एक गंमत आहे. स्वप्न अद्भुत का बरं आहेत? याचं कारण असं की स्वप्न आणि वास्तव याच्यातली सीमारेषा जिथे धूसर होते, तिथे असे प्रश्न पडायला लागतात की रिॲलिटी म्हणजे हे रिअल आहे की नाही आहे. एक खूप सुंदर फिनॉमिना आहे, त्याला ल्युसिड ड्रीम्स म्हणतात. डबल ड्रीम. स्वप्नामध्ये स्वप्न पडणे आणि तुम्ही स्वप्न पाहत आहात, तुम्हाला कळायला लागतं की मी हे स्वप्न पाहतो आहे आणि त्यातून तुम्ही जागे होतो आहात, तरी सुद्धा ती जागृती स्वप्नातच आहे. हो, हे कारण तुम्ही होतं. स्वप्नातून स्वप्नात गेलेले आहात. डबल ड्रीम ज्याला म्हणतो आपण. आणि हा अद्भुत फिनॉमिना, म्हणजे मी जसं म्हणालो की फक्त शास्त्रज्ञच मनाच्या तळाशी जात नाही. फ्रॉइडनी असं लिहून ठेवलं आहे की द डीपेस्ट ऑफ द अनकॉन्शियस, द प्रोसेसेस, I don't know what happens there as a scientist. Maybe poets know them. कारण कवी तिथपर्यंत जाऊ शकतो. गालिबचा एक फार सुंदर शेर आहे आणि मला कधी कधी फार कौतुक वाटतं की कसं त्याच्या डोक्यात आलं असेल हे, किंवा त्याला तो अनुभव असेल तो त्यांनी पेन डाऊन केला. है गैब
जिसको समझते हैं हम शुहूद. गैब म्हणजे रहस्य. है गैब गैब, रहस्याचं रहस्य, मिस्ट्री ऑफ मिस्ट्रीज. है गैब गैब जिसको समझते हैं हम शुहूद. शुहूद म्हणजे साक्षीदार होणं, पाहणं. ख्वाब है हुनूज जो जागे है ख्वाब में. हुनूज म्हणजे आत्तापर्यंत. है ख्वाब में हुनूज जो जागे है ख्वाब में. तो ख्वाब से नाही म्हणत. तो असं म्हणतो की मी स्वप्नात जागा झालो, स्वप्नातून जागा नाही झालो. तर हे एखाद्या रहस्याचं रहस्य असल्यासारखं आहे. हे आयुष्य एका रहस्याचं रहस्य आहे. आम्ही रहस्योद्घाटन केलं असं आम्ही म्हणतो, आम्ही आयुष्य जाणलं असं म्हणतो. हे आमचं जाणणंही एका स्वप्नातलं स्वप्न आहे. शंकराचार्यांचा सिद्धांत काय आहे? मायावाद. आम्ही ज्या जगात राहतो आहोत, या जगाचा थांग आम्हाला लागला आहे का? ही सगळी माया आहे, काही खरं नाही आहे. सत्य एकच आहे. त्यांच्या दृष्टीने त्यांनी जो अद्वैतवादाचा सिद्धांत, ब्रह्मसत्य, जगन मिथ्या, स्वप्न मिथ्या आहे. हे आमचं सगळं जे जगणं आहे ते एक प्रकारच्या स्वप्नात. एक जर्मन तत्त्वज्ञ आहे, विटगेन्स्टाईन असं त्याचा उच्चार आहे जर्मन. तो असं म्हणतो की आम्ही एका प्रकारच्या प्रदीर्घ स्वप्नात आहोत. हे आयुष्य म्हणजे एक प्रकारचं प्रदीर्घ स्वप्न आहे, ज्याच्यामध्ये क्षणासाठी आम्हाला जाग येते आणि कळतं की हे सगळं स्वप्न आहे. माणूस जेव्हा या व्यावहारिक जगाच्या थोडासा वर येतो तेव्हा त्याला असं वाटायला लागतं की हे सब सपना है जिंदगी. तर पुन्हा गालिबकडे यायचं तर बाजी चाहे अतफाल है दुनिया मेरे आगे, होता है शबो रोज तमाशा मेरे आगे. बाजीच्या ए अतफाल, अतफाल म्हणजे मुलं, बाजीच्या म्हणजे बगीचा, फारसी शब्द आहे बगीच्यासाठी. बाजीच्या ए अतफाल, मुलांचं क्रीडांगण आहे, खेळणं आहे. दुनिया मेरे आगे, होता है शबो रोज तमाशा मेरे आगे. हे सगळे व्यवहार, हे लोकांचे भांडणे, पद, प्रतिष्ठा, मी एवढ्या बिल्डिंग घेतली, एवढा फ्लॅट घेतली, हे सगळे काय आहे? एकदा तुम्ही याच्या वर उठले की तुम्हाला सगळ्या लहान मुलांचा खेळ वाटायला लागतो. हे सगळं व्यावहारिक जगामध्ये तोडणं, मोजणं, पैसा, समृद्धी, तथाकथित प्रसिद्धी, तथाकथित महानता आणि तथाकथित हे सगळं. एकदा तुम्ही याच्यातून बाहेर पडलात, उद्विग्न होत न असं नाही म्हणत आहे मी, उद्विग्न नका होऊ, पण याच्या बाहेर या. तर मग तुम्हाला हे सगळे लहान मुलांचे खेळ वाटतील. मोठे मोठे लोक पदासाठी भांडताना, राजकारण करताना, पैशाच्या मागे धावताना, व्यवहारात राहून. म्हणून आपल्याकडे कमळाची उपमा देतात. कमळ कसं आहे? पाण्यावरती आहे, चिखलामध्ये आहे सगळं त्याचं जे जाळं आहे वेलीच, पण कमळ स्वच्छ आहे. कमळ त्याच्यातच आहे पण त्याच्यापासून अलिप्त आहे. तर माणसामध्ये आपल्या तत्त्वज्ञानाने हे मांडलेलं आहे की माणसाने शेवटी आयुष्य कसं असलं पाहिजे, याच्यातून वर येऊन कमळासारखं स्वच्छ, निराकार, निर्गुण किंवा काय म्हणता येईल त्याला, या सगळ्या याचा तुम्हाला हे लागतं. म्हणजे एव्हरीबडी हॅज अ प्युअर सेल्फ विदिन विच यू शुड बी एबल टू टॅप. बऱ्याचदा असं आपण वाचतो पुस्तकांमधनं की काही संत असतात, महात्मे असतात की त्यांना असा स्वप्नामध्ये काहीतरी संदेश किंवा आदेश येतो आणि मग ते एखादी गोष्ट जाऊन करतात. तर तो स्वप्नामधला आदेश म्हणजे नक्की काय असतं? माणसाने दिवसा विचार केलेला असतो, दिवसा निर्धार केलेला असतो. कधी कधी माणसं याचा आधार घेतात. दृष्टांत झाला, दृष्टांत झाला. आता दृष्टांतामध्ये जो देव दिसतो तो रघुवीर मुळगावकरांच्या कॅलेंडरसारखा दिसतो, कारण तुम्ही तेच पाहिला. स्वच्छ दाढी-मिशी गुळगुळीत केलेले देव दिसतात, कारण तुम्ही तेच पाहिलेले आहेत. तुम्ही नवीन काही निर्माण होत नाही. हे सगळं माया हे एक असं म्हणतात ना, ब्रह्मदेवाला पडलेलं स्वप्न आहे. पण हे सगळं ठीक आहे की शेवटी स्वप्न आहे स्वप्न, पण त्या वेळेला ते आपल्याला खरं वाटत असतं ना. असं वाटतं हेच सत्य आहे आणि आपण आत्ता सुद्धा तसं मायावी जगात तसंच जगतोय, नाही का? हे सत्य आहे, हे सत्य आहे, वास्तव आहे असं समजणारे लोक एका विशिष्ट भ्रमात आहेत. आणि हा भ्रम सार्वत्रिक, सार्वकालिक, सर्वांना व्यापून टाकणारा अशा स्वरूपाचा आहे. काही लोक आपल्यासारखे सामान्य नाही, काही लोक त्या भ्रमातून बाहेर पडू शकतात. आणि माझं असं मत आहे की तुम्हाला हे सगळं म्हणजे
भ्रमात आपण सगळे असलो तरीसुद्धा अंतर्यामी जर याची जाणीव ठेवली की हे सब सपना है, कोई नहीं है अपना, सारा जगत रैन का सपना, जसराजजींची फार सुंदर ठुमरी आहे. तर शेवटी माणसाला हे याची जाणीव असणं, आणि मग मी जे वाक्य सांगितलं जर्मन तत्त्वज्ञानाचं, तर ते क्षणाभरासाठी दिवसातून एकदा वर येऊन याची जाणीव करून घ्या स्वतःला की हे सगळं वास्तव नाही आहे. त्याला मी एक शब्द कॉइन केला आहे, भास्तव. भास आणि वास्तव यांच्या आदल्यामधल्या रेषेवरती माणसं राहतात. मी आपण असं म्हणतो ना की इतकं छान स्वागत झालं माझं की स्वप्नवत वाटलं सगळं. स्वप्नातच इतकं छान होऊ शकतं, खऱ्या जीवनात नाही होत. आणि स्वप्नाळूपणा माणसाला जरुरी आहे. बरं, हा भ्रमाचा डोस माणसाला जरूर जगेल कसा माणूस? सतत प्रखर वास्तवाची जाणीव माणसाला अस्वस्थ करेल. खरं म्हणजे सत्य जे आहे त्याचा सामना या जगामध्ये, संपूर्ण सत्याचा सामना करणं माणसाला अशक्य आहे. माणसाला स्वप्नांची देणगी आहे. स्वप्नामध्ये तो उडू शकतो, कोणाला मारू शकतो, मरून जाऊ शकतो, काहीही करू शकतो. मग आम्ही सांगितलं अनफुलफिल्ड विश, की तुम्हाला माहीत आहे तुम्हाला की नाही आपण प्राप्त करू शकत एखाद्या व्यक्तीला, पण स्वप्नामध्ये माणूस फॅन्टसाईज करतो. फॅन्टसी आहे ती. नाही तर माणसं मरून जातील. माणसांना जगण्यासारखं काही राहणार नाही. सत्याचा सामना माणूस करू शकत नाही. या सत्याला असत्याचा म्हणजे सोन्याचा अलंकार व्हायला त्याच्यामध्ये हीण मिसळावं लागतं. तसं आहे. सोनं काहीच कामाचं नाही आहे. ते हीण मिसळूनच त्याचा अलंकार होतो. तसं तत्त्वज्ञानाच्या याच्याकडे जायचा प्रयत्न जर केला, जसं नीत्शे म्हणाला की गॉड इज डेड, बिकॉज इफ गॉड इज द अल्टिमेट ट्रूथ वी हॅव किल्ड हिम. कारण प्रत्यक्ष सत्य कुठे उरलेलं आहे? आता या डिजिटल जमान्यामध्ये तर सत्याची अशी ऐशी तैशी झालेली आहे की या बातमीचा मूळ स्रोत काय आणि खरं काय घडलं हे कोणालाच माहीत नाही आहे. आता पोस्ट ट्रूथचा जमाना आहे. पोस्ट ट्रूथ याचा अर्थ असा की सत्याला भावनिक मुलामा देऊन ते असत्यात बदलून टाकतात. सत्य आहे असं वाटून सुद्धा. डिजिटल जमान्यामध्ये एखादी बातमी येते, एखादं हे व्हॉट्सअप म्हणजे आता फेक आहे, डॉक्टर्ड आहे, टेलर्ड आहे. बरं, लोकांना सांगावं ही फेक न्यूज आहे, हे खरं नाही आहे, तरी लोक विश्वास ठेवत नाही. बरं, त्याला म्हणावं तू फॉरवर्ड जे केलं आहे ते फेक आहे, तर त्याची तर काही नाही आहे ना दोष, त्यांनी फॉरवर्ड करू नये एवढंच आपलं म्हणणं असतं. तर तो म्हणतो की हा काय, त्याच्या इगोला धक्का पोचतो. मी फॉरवर्ड केलं म्हणजे मी खोटा आहे का? अरे तू खोटा नाही आहे, ती न्यूज खोटी आहे, फॉरवर्ड करू नको. आता सत्य आणि असत्य याच्यातली पूर्ण सीमारेषा धूसर होऊन गेलेली आहे. आता हे आपण थोडंसं स्वप्न, भौतिकवाद, अध्यात्म, तत्वज्ञान असा त्याचा एक संबंध जोडला. पण तरी सुद्धा कॉमन मॅनला हे प्रश्न पडतातच. सकाळी पडलेलं स्वप्न खरं असतं का? तर डॉक्टर म्हणून तुम्ही काय उत्तर द्याल? अजिबात नाही. पण माझ्या आयुष्यात तसं नंतर घडलं, असं 4 लोकांनी सांगितलं की नाही मला असं स्वप्न पडलं आणि मग नंतर 2 महिन्यानंतर ही गोष्ट खरंच घडली, की त्याचा विश्वास बसतो. गोष्ट अशी घडायची किंवा तशी घडायची. आता चान्स इज दॅट 50% अशी घडेल किंवा तशी घडेल. आणि चान्समुळे म्हणजे शेवटी ज्योतिषी काय करतात, म्हणजे त्याचे काही ठरलेले वाक्य असतात. तुम्ही सगळ्यांवर प्रेम करता, तुमच्यावर कोणीच प्रेम करत नाही. कुठलीही बाई धरा तिला हे वाक्य पटेल. मला वाटतं हा फार मोठा निराशावाद झाला. निराशावाद नाही आहे, हे मी मांडतोय. पण ज्योतिषी सांगतो की तो जसं सांगतो की एवढ्या समस्या महाराज, हे आहे ते आहे, पगार वेळेवर होत नाही, बायको ऐकत नाही, मुलं ऐकत नाहीत आणि पाहुणे येऊन बसतात, खर्च होतो याच्यातून. तर म्हणे एवढे 6 महिने थांबा. तर म्हणे 6 महिन्यांनी परिस्थिती बदलेल. म्हणे परिस्थिती नाही बदलणार, तुम्हाला सवय होऊन जाईल त्याची. असं नाही म्हणत तो. असं म्हणत नाही, हा विनोद आहे. तो असं म्हणला त्याच्या पोटावर पाहिजे. पण तो असं म्हणतो याचं कारण हे आहे 6 महिने परिस्थिती बदलणार नसते. त्या माणसाने ठीक आहे आता चालतेच आहे, ते त्याला काहीतरी रिलीफ हवा असतो. रिलीफ हवा असतो. तर आपली गोष्ट जी चालली होती की स्वप्न खरे होतात का, असे किंवा तसे 2 पैकी एक काहीतरी घडणार आहे. ह्या जगामध्ये माणसं आपल्या मताचा पाठपुरावा करण्यासाठी जे खरं ठरलं तेच सांगत सुटतो. तुमच्या बाबतीत खोटं जे ठरलेलं आहे तर ते सांगत नाही माणसं. आता त्याच्या नजरियेवर आहे. माझी श्रद्धा आहे एका माणसावर, तर तो सांगतो, तो 10 गोष्टी सांगतो, त्यातल्या 5 गोष्टी खोट्या असतात.
5 गोष्टी खऱ्या ठरल्या त्याचं मी बभरा करत फिरतो. ज्या 5 गोष्टी खोट्या आहेत त्या मी सांगत नाहीत. म्हणजे त्याच्यामुळे जे सांगतात महाराज ते सत्यच होते. कुठे होते? नाही होत. हां, पण म्हणजे असं आहे ना, की हे मानवी मन आहे ना, की मला जे घडायला हवंय त्याच्यावर माझा विश्वास, आय वॉन्ट टू बिलीव्ह दॅट. घडायला हवं आहे ही विश आहे आणि त्याची फुलफिलमेंट करण्यासाठी माणूस सतत त्याचा वैचारिक पाठपुरावा करतो. तेच स्वप्नरूपाने, कारण स्वप्न म्हणजे झोपेत केलेला विचार, तोच विचार येतो आणि तसं जर घडलं तर तो म्हणतो स्वप्न मला आधीच पडलं होतं, खरं ठरलं. त्याची विश फुलफिलमेंट आहे ती. आणि जे दिवसभराचं सगळं घडलेलं आहे, कारण मी बऱ्याच जणांकडून ऐकते, अगदी छोटे छोटे डिटेल्स सुद्धा, मग त्याची ती कुठेतरी एक साखळी तयार करून त्याच्यातनं काहीतरी असं एक प्रॉडक्ट निघतं. ते म्हणजे स्वप्न असतं. मग कधी कधी त्याला अर्थ असतो किंवा नसतो, पण गमतीशीर पण स्वप्न असू शकतात. गमतीशीर स्वप्न असतात. स्वप्नाचा सगळ्यात पुरवठा कशातून होतो? आपली फिजिकॅलिटी, फिजिओलॉजिकल चेंजेस. विशेष करून लहान मुलांना लघवी लागलेली आहे झोपेत, तर त्याला स्वप्न असं दिसतं मी जाऊन लघवी करून आलेलो आहे. किंवा मग स्वप्नामध्ये पाण्याचा धबधबा उघडा केलेला चालू आहे, अशा प्रकारचे स्वप्न पडतात. फिजिओलॉजिकल हे. स्वप्नामध्ये 2 गमतीच्या गोष्टी आहेत. स्वप्नामध्ये आपले सेन्सेशन्स कमी होतात. आपलं स्मेल सेन्सेशन कमी होऊन जातं. टच आणि टेम्परेचर हे सेन्सेशन कायम राहतं. मग तू आग लागली आहे घरामध्ये, तो काही झोपेत नाही जाणार. झोपेमध्ये माणूस अनकॉन्शियस होतो, पण हे सेन्सेशन्स कायम असतात. मात्र स्मेल कमी होऊन जातो, साऊंड कमी होतो. माणसाला ऐकायला तितके आवाज त्रास देत नाही एकदा तो झोपेत गेला की. बाहेरचे बाह्य जगात. पण स्वप्नात मात्र गाणी गातात आणि म्युझिक चालू असतं. स्वप्नामध्ये जर तुमच्या कानाशीच तुम्ही रेडिओ लावून ठेवला आणि झोपला आहात, तर तुमच्या मनामध्ये अशी एक स्टोरी निर्माण होईल, ज्या स्टोरीमध्ये ते गाणं फिट होईल. की कुठल्या तरी तुम्ही कार्यक्रमाला गेला आहात तर कोणतरी गाणं म्हणतोय आणि ते गाणं तुमच्या कानी पडेल. बऱ्याचदा स्वप्नामध्ये बाजूला गाणी चालू असेल तर तो आवाज टोन डाऊन होतो. तुमच्या श्रवणाची शक्ती स्वप्नामध्ये कमी होते, स्मेलची शक्ती कमी होते. मात्र टेम्परेचर आणि टच हे राहतं. कोणतरी हलवतं, तुम्हाला हात लावतो आणि तुम्ही थोड्या वेळाने का होईना जागे होतं. आणि संरक्षक व्यवस्था आहे स्वप्नांची. स्वप्नाचं हे असं एका प्रकारे अद्भुत जग आहे. मघा मी तुम्हाला सांगत होतो की स्वप्न केव्हा तीव्र होतील? ज्यावेळी सेन्सरी डिप्रायव्हेशन, आपला मेंदू सतत भोवतालच्या परिस्थितीशी त्याचे इनपुट्स घेत असतो. आपल्या मेंदूला सतत इनपुट्स लागतात, साऊंड, व्हिजन, प्रकाश, हे ते सगळे. आणि ज्यावेळी ते कट ऑफ होतात, सेन्सरी डिप्रायव्हेशन होतं, त्या क्षणी मेंदू मग स्वतःचे प्रतिमा, इमोशन्स, चित्र हे निर्माण करायला लागतो. म्हणून दृष्टांत होणे, आवाज ऐकू येणे, किंवा मग जा बेटा तू यशस्वी होशील, मला त्याचेच द ब्रेन हॅल्युसिनेट्स. इफ यू आर नॉट गिव्हिंग इनपुट टू द ब्रेन विल क्रिएट इट्स ओन इनपुट्स. सगळ्यात वाईट शिक्षा कुठली असेल? एकांतवासाची. तुम्ही तुरुंगात जा, तो कैदी म्हणतो की 10 फटक्यांची शिक्षा द्या, परंतु अंडा सेलमध्ये टाकू नका, की जिथे सेन्सरी डिप्रायव्हेशन होतं. कोणीतरी बोललं पाहिजे, कोणीतरी काहीतरी म्हटलं पाहिजे. एकांतवासामध्ये माणूस राहू नाही शकत. तुमचा मेंदू स्वतःच्या इमेजेस तयार करायला लागतो. त्या कधीकधी भयावह असू शकतात. मेंदूला दिवस आणि रात्र याचे इनपुट्स लागतात. आता मी एका प्रयोगाबद्दल वाचलं की डार्क स्टेटमध्ये त्या माणसाला ठेवलं. 3 ते 4 दिवसाच्या वर जर तुम्ही झोपेपासून एखाद्याला डिप्राईव्ह केलं तर तो मेंटली इल होतो. इवन डेथ इज नोन आफ्टर डिप्रायव्हेशन ऑफ स्लीप ऑफ 5 to 6 days. यू कॅनॉट रिमेन विदाउट स्लीप. आणि एकांत विदाउट सेन्सरी इनपुट्स, मग मेंदू हॅल्युसिनेट करायला लागतो. माणसं वेडी होतात. मी पण एक रिसर्च वाचलेला की म्हणजे माणसांना रंगीत स्वप्न पडतात, पण प्राण्यांना म्हणजे प्राण्यांना सुद्धा स्वप्न पडतात. आणि एक रिसर्चमध्ये होतं की झेब्रांना त्यांना ते असे मशीन्स लावले आणि त्यांची सगळी स्वप्न त्यांनी ट्रॅक केली आणि त्यांच्यात रंग नसतात म्हणे. असं आहे का? प्राण्यांची स्वप्नांमध्ये रंग नसतो? तुम्हाला तेच दिसेल जे तुम्ही दिवसा डोळ्यांनी पाहता, तेच रंग दिसतील, तेवढंच रंगीत संगीत दिसेल जेवढं डोळ्यांनी पाहता. आता तुम्ही जर कुत्र्याच्या डोळ्याचा क्रोमॅटोग्राफ जर ते हे केलं
तर कुत्र्यांना हे जग धूसर राखाडी दिसत असतं. तुम्हाला जसे ब्राईट कलर दिसतात तसे कुत्र्यांना दिसत नाही, प्राण्यांना दिसत नाहीत. आणि सगळ्या प्राण्यांना स्वप्न पडतात. याचं कारण स्वप्न म्हणजे झोपेत केलेला विचार. मग त्या प्रायमरी लेव्हलचं थिंकिंग, ज्या प्राण्यामध्ये जेवढ्या लेव्हलचं थिंकिंग आहे त्या लेव्हलच्या इमेजेस त्याला दिसतच असणार. त्या रंगीत दिसत नाही कारण त्याची तशीच व्हिजन रंगीत नाही आहे. त्याच्यामुळे म्हशींना स्वप्न पडतात, झेब्राला पडतात, कुत्र्याला पडतात, त्या लेव्हलची. पुलंचं एक गमतीदार वाक्य आहे की कुत्र्याला काय स्वप्न पडत असतील, तर म्हणजे त्याच्या स्वप्नात एकच दिसत असेल त्याला, विश फुलफिलमेंट, की गल्लीतले सगळे कुत्रे बाकीचे म्युन्सिपाल्टीच्या गाडीने धरून नेलेले आहेत आणि हाडकांची रास पडलेली आहे आणि एक सुंदर अंगापिंडाने भरलेली कुत्री समोरून येते आहे. कुत्र्याचं सगळ्यात सुंदर स्वप्न. प्राण्यांना स्वप्न पडतात, अंध व्यक्तींना स्वप्न पडतात, पण अंध व्यक्तींचे स्वप्न जे असतात, जो जन्मांध आहे, ज्यांनी रंगच नाही पाहिले, राखाडी स्वरूपाचे, परंतु त्यांच्यात इतर सेन्सरी इनपुट्स तीव्र असतात स्वप्नामध्ये. स्मेल असतो, टच असतो, कारण दे हॅव डेव्हलप दोज कॉम्प्लिमेंटरी सेन्सेशन्स पॅरलल. आता एक शेवटचा प्रश्न, की आपण ज्याला म्हणतो ना दिवसा ढवळ्या बघितलेली दिवा स्वप्न, ती पण एक मेंटल डिसऑर्डर आहे ना, की काहीतरी असं जे अनअचिवेबल आहे, मी असं करणार, मी तसं करणार, तर अशी स्वप्न बघणं नॉर्मल आहे का? एकदम नॉर्मल आहे. एवढंच नव्हे तर उपयुक्त आहेत. माणसाला आयुष्यात सगळं नाही मिळू शकत. पण ती रियालिटी सोडून असतील, की माझं उद्या मी काहीतरी खूप मोठं हेलिकॉप्टर किंवा विमान विकत घेणार आहे किंवा असं काहीतरी भव्य दिव्य जे पॉसिबलच नाहीये. पॉसिबल नाही म्हणून तर स्वप्न आहेत तुमच्या मदतीला. दिवसा पडलेली स्वप्न, दिवसाच पाहिलेली दिवा स्वप्न बिलकुल पडलीच पाहिजे. नॉर्मल आहे. एवढंच नाही तर जरुरी आहेत. त्या ग्रँडिओज आयडियाज असू शकतील ना त्या. असू द्या ना. जोवर तो त्याच्यातून जागा होतो आणि जोवर म्हणतो की ठीक आहे. दमा मिराजदारांची एक फार सुंदर कथा आहे, 99 बादची सफर. आता ती कथा पूर्ण सांगत नाही मी, पण याच्याच वर आहे ती. माणूस दरिद्री असतो, त्याला कुठे चारा नसतो, कुठली वाट नसते. त्या जगण्यामध्ये तो कसं शोधेल आनंद. आपल्याकडे हिंदी सिनेमामध्ये खूप असे स्वप्न, म्हणजे हिरो गरीब दाखवायचा, भिकार असा दाखवायचा आणि त्याच्या भोवताली, आणि स्वप्नामध्ये मात्र उधळून पैसा खर्च करायचा, तोकड्या कपड्यातल्या हिरोईन बिरोईन आणून मस्त गाणी दाखवायची. मग लगेच पुन्हा स्वप्नातून जागा झाला की देशभक्त, गरीब आणि अजिबात कुठे न पाहणारा वगैरे. स्वप्नामध्ये फॅन्टसीमध्ये सगळंच पूर्ण करून घ्यायचं. हेच तत्व आहे. माणसाने दिवा स्वप्न नाही पाहिली तर तो जगेल कसा आणि राहील कसा. रस्त्यावर राहणारा माणूस, मी या फ्लॅटमध्ये राहील कधीतरी, मी चांगले कपडे घालेन, मी 5 स्टार हॉटेलमध्ये जाईल. सगळी स्वप्न, पदाची स्वप्न मला नाही मिळणार कधी, पण मी दिवा स्वप्नात तर ते रंगवू शकतो. आणि जोवर मी पुन्हा त्याच्यातून जागा होतो आणि सर्व व्यवहाराचे कामं नीट करतो, तोवर दिवा स्वप्न चांगलेच आहेत, पूरक आहेत, किंबहुना त्याला जगवणारे आहे. ती ऊर्जा आहे त्याची. काही लोक ज्यांनी खूप काही अचीव केलेलं आहे, दिवा स्वप्न पाहूनच अचीव केलेलं आहे. मैं भी ऐसा करूंगा. तर ऊर्जा देतात, काही क्षणासाठी रखरखीत वास्तवापासून बाजूला नेतात. एका चांगल्या विश्वात, चांगल्या जगात. आ चल के तुझे मैं लेके चलूं एक ऐसे गगन के तले जहाँ गम भी न हो, आंसू भी न हो, बस प्यार ही प्यार पले. काय आहे गाणं? असं जग आहे का अस्तित्वात? गम भी न हो, गमशिवाय तर ही दुनियाच नाही आहे. पण आम्हाला ते एक दिवा स्वप्न. लहान मुलांना, विशेषतः लहान मुलांशी बोलताना, लहान मुलगा म्हणतो, बाबा मी सुपरमॅन आहे, मी शक्तिमान आहे, मी उड्या मारू शकतो, मी हो आहे. तो शक्तिमान नाही आहे आपल्याला माहीत आहे, पण त्याच्यापुरतं आहे. ते त्याचं दिवा स्वप्न आहे. ते त्याला ऊर्जा देते आहे. मोठ्या माणसाच्या बाबतीत हेच आहे. त्याच्यामुळे फार दिवा स्वप्न पाहू नको, नाही, जरूर पहा. भ्रमात राहिलं तरी चालेल. काही क्षणासाठी तुम्ही दारू पिता, अफू खाता, भ्रमात राहण्यासाठी ना. गम उठाने के लिए मैं तो जिए जाता हूँ. बट ठीक है भाई, अब गाना गा रहे हैं तो शराब पी रहे, तो उससे अच्छा है कि सपने देखो, सपनों में फॅन्टसाइज करो, खुश रहो. पुन्हा वास्तवात येतोय ना तो पुरेसा आहे. छान. मला तुमचा स्वप्नांकडे बघण्याचा वास्तववादी जो दृष्टिकोन आहे
की चालू दे, चांगलं चाललंय असं. पण शेवटी कधीतरी तुम्ही समजून घ्या काय वास्तव आहे, काय अवास्तव आहे. हे मला खूप आवडलं तुमचं. आणि मध्ये मध्ये तुम्ही जे गालिबचे शेर ऐकवले, कविता ऐकवल्या, तुम्ही तर स्वतः साहित्यिक आहात, लेखक आहात. त्याचा सुद्धा आम्हाला एक छान ग्लिम्स मिळाला. डॉक्टर, तुम्ही इथे आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप छान तुम्ही सांगितलं. म्हणजे मला असं वाटलेलं की फक्त एक मानसोपचार तज्ज्ञ म्हणजे मला फक्त ब्रेन, मन एवढंच कळेल. पण मला त्याच्या पलीकडचं तुम्ही थोडंसं अध्यात्म, फिलॉसॉफी ह्याला पण टच केलं. खूप छान वाटलं. आणि मला असं वाटतं स्वप्न ह्याचा एक काय म्हणू आपण, होलिस्टिक, तुम्ही असं एक समग्र असं त्याच्या छान वर्णन करून सांगितलं. बरीच क्लॅरिटी दिली. खूप खूप धन्यवाद. थँक्यू सो मच. तर प्रेक्षको, आज डॉक्टरांनी आपल्याला स्वप्न म्हणजे काय हे छान डिकोड करून दाखवलं. आणि स्वप्न चांगलीच असतात. मग ती भीतीदायक असू देत किंवा विचित्र असू देत किंवा फॅन्टसी असू दे. खूप छान वाटलं. तुम्हाला असं एखादं विचित्र भीतीदायक स्वप्न पडत असेल किंवा एखादं वारंवार स्वप्न पडत असेल किंवा तुम्हाला सुद्धा असं काही झालं असेल की स्वप्न पडलं आणि ते खरंच ती घटना पुढे घडली, तर आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. एपिसोड आवडला असेलच, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू पुढच्या वेळी असाच एखादा छानसा तुमचा आवडता विषय घेऊन सर्व काहीमध्ये.